नमस्कार सर्वांना, मी पूजा मराठी रेसिपी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला नागपंचमी स्पेशल नागोबाच्या लया घरच्या घरी कशा बनवायच्या त्या अगदी सोप्या पद्धतीत बनवून दाखवणार आहे। त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा। मी आज तुम्हाला ज्वारीपासून नागोबाच्या लया बनवून दाखवणार आहे। तर अगदी खूप सोपी पद्धतीने मी तुम्हाला ह्या लया बनवून दाखवणार आहे। त्यासाठी इथे मी 1 वाटी ज्वारी घेतलेली आहे। ज्वारीतील सर्व खडे व काड्या बाजूला काढून घेतलेले आहे। ज्वारी आपल्याला नीट करून घ्यायची आहे। तर इथे गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे। कढई आपल्याला छान अशी गरम होऊन द्यायची आहे। कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे। तुम्ही तेल नाही घातले तरी चालते, पण तेलामुळे आपल्या लया ज्या आहेत ते छान अशा फुलल्या जातात। तरी ते मी कढईमध्ये तेल घालून घेतले की सर्व बाजूंनी कढईला तेल लावून घेतलेले आहे। तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला सर्व ज्वारी आहे वाटीत ते कढईमध्ये घालून घ्यायची आहे। तर बघू शकता मी कढईमध्ये ज्वारी घातली कीच आपल्या इथे ज्वारी छान अशी फुलायला सुरुवात झालेली आहे। तरी ते आपल्याला गॅस कमी करून हे छान अशा प्रकारे व्यवस्थित तेलामध्ये ज्वारी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ह्या सर्व अशा फुलल्या जातात। तर सर्व बाजूने मी इथे तेलामध्ये ज्वारी मिक्स अशी करून घेतलेली आहे व आपल्याला गॅस कमी करून त्यावर झाकण ठेवून द्यायचे आहे। झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आवाज यायला सुरू झालेला आहे। आवाज बंद झाला की ते आपल्याला या छान अशा फुललेल्या आहेत। तर बघू शकता सर्व इथे आपल्या ज्वारीच्या लया फुलून तयार झालेल्या आहेत। तर अगदी सोपी पद्धतीने मी तुम्हाला आज नागोबासाठी ज्वारीच्या लयाची रेसिपी बनवून दाखवलेली आहे। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा व आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा। चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या। तरी ते तुम्ही बघू शकता घरच्या घरी मी आज भरपूर साऱ्या तुम्हाला लया बनवून दाखवलेल्या आहेत। तर ह्याच पद्धतीने तुम्ही एकदा घरच्या घरी नक्कीच नागोबासाठी लया बनवा। चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया। तोपर्यंत सर्वांना बाय बाय।